आमची घरं काय खोक्यावर चालतात का? खोक्यावर ज्यांची घरं चालतात त्यांनी त्याचा विचार करावा. आम्ही आमचे व्यवसाय करतो, प्रसंगी एखादा गरीब शिवसैनिकसुद्धा असतो तो वडापाव खाऊन तो प्रचार करतो पण खोक्याचा विचार करू शकत नाही. ज्यांना खोक्याची सवय झालेली आहे तेच खोके खोके बोलू शकतात. इतर महाराष्ट्रामध्ये कोणी आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये खोके हा शब्द तुम्ही ऐकला होता का? शब्द काढला कोणी? ज्यांचा त्याच्याशी संबंध आहे. म्हणून कालचं ट्विट बघितल्यानंतर सुद्धा मला अतिशय मनामध्ये एक असं आलं की अरे मुलं काय करतात, यांना माहिती नाही की शिवसैनिक म्हणजे काय असतो. वडापाव खाणारा हा शिवसैनिक असतो. आमची घरं काय खोक्यावर चालतात का? खोक्यावर ज्यांची घरं चालतात त्यांनी त्याचा विचार करावा. आम्ही आमचे व्यवसाय करतो, प्रसंगी एखादा गरीब शिवसैनिकसुद्धा असतो तो वडापाव खाऊन तो प्रचार करतो पण खोक्याचा विचार करू शकत नाही. ज्यांना खोक्याची सवय झालेली आहे तेच खोके खोके बोलू शकतात. इतर महाराष्ट्रामध्ये कोणी आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये खोके हा शब्द तुम्ही ऐकला होता का? शब्द काढला कोणी? ज्यांचा त्याच्याशी संबंध आहे. म्हणून कालचं ट्विट बघितल्यानंतर सुद्धा मला अतिशय मनामध्ये एक असं आलं की अरे मुलं काय करतात, यांना माहिती नाही की शिवसैनिक म्हणजे काय असतो. वडापाव खाणारा हा शिवसैनिक असतो.